नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला शेवग्याची शेंग लपथबी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा 4 शेंगा घेतलेल्या, तिचे तुकडे करून अशा शिरा काढून घ्यायच्या सगळ्या। साहित्य बघा त्यासाठी 2 चमचे जे आपण जेवतो ना ते शेंगदाणे ते भाजून घेतलेले ती, 1 गड्डी लसूण आहे, हे सुक्क खोबऱ्याचे 2 तुकडे बघा जाळीवर भाजून घेतलेले ती, 1 इंच आलं आहे, 2 हिरव्या मिरच्या पण बघा जाळीवर भाजून घेतल्या ती, कांदा भाजून घेतलाय जाळीवर आणि कोथिंबीर आहे। हा मसाला आणि ह्याच्यामध्ये बघा छोटा अर्धा चमचा धने, छोटा अर्धा चमचा जिरे आणि छोटा अर्धा चमचा तीळ आहे ती। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हे सफेद तीळ, धने आणि जिरे हे भाजून घ्यायचे हलकेसे। अशा पद्धतीत भाजून घ्यायचे बघा, जास्त असे काळा करायचा नाहीये। थोडासा गोल्डन कलर आला आणि तडतड वाजाय आलं की गॅस बंद करायचा आणि ह्यातच ठेवायचं, म्हणजे चांगलं भाजलं जाईल। आता ही जी भाजून घेतले ही आपण शेंगदाण्यामध्येच काढून घेऊया। काढून घेतलेला आहे, हे वेगळं आपल्याला बारीक करायचे आणि हा मसाला वेगळा आपल्याला बारीक करायचे। टोप घेतला, ह्यात शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आणि 1 ग्लास पाणी टाकायचे आणि हे आपल्याला शिजवून घ्यायचे। त्या वेगळ्या एका साईडला थोडं मीठ टाकून शिजत ठेवलेल्या आहेत, पण आपल्याला काही जास्त अशा शिजवायच्या नाही, त्या नॉर्मल आरत कच्च्या शिरल्या की बंद करायचं। अशा पद्धतीत झाल्या की नाही काढून घ्यायच्या बघा, अशा शिजलेल्या आहेत त्या। आरत कच्च्या शिजवायच्या, एकदम गाळ शिजवायचं नाही, कारण आपल्याला मसाल्याबरोबर ह्याला शिजवायचा आहे। मसाला बारीक करून घेतला आणि हा बिम बारीक करून घेतलेला आहे। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। 1 चमचा तेल टाकायचं आणि कडक गरम होऊन द्यायचं। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा थोडंसं जिरं आणि थोडीशी मोहरी, अर्धा समचा हे सगळं चांगलं तडतडलं की कढीपत्ता टाकायचा, 2 चिमूट हिंग पावडर आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा बघा एकदम बारीक कापून घ्यायचा। आता हा कांदा आपण चांगला पहिला भाजून घेऊया। कांदा बघा असा भाजलेला आहे। आता याच्यामध्ये थोडीशी हळद आणि 1 मोठ्या आकाराचं टमाटर बघा एकदम बारीक कापून घेतलेलं आहे। आता हे मिनिटभर परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे, आता ह्याच्यामध्ये हा मिक्सरला जे मसाला आपण बारीक केला होता हा टाकून द्यायचा आणि ह्याला पण आपल्याला 1 मिनिटवर मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे। परतून घेतले बघा, असं तेल सुटस तर एकसारखं हलवून चांगलं परतून घ्यायचं। आता ह्याच्यामध्ये हा जे आपण केलं होतं शेंगदाणे तीळ वगैरे जे भाजले होते ते पण टाकून घ्यायचे। आता ह्याच्यामध्ये हा मसाला तुम्ही तिखटाप्रमाणे कमी जास्त करा आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर। तर हे सगळं आपल्याला 1 मिनिटभर बारीक गॅसवर परतून घ्यायचे। तेल सुटस तर मसाला चांगला परतून घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये शेंगा टाकायच्या ह्या आपल्या शिजलेल्या आणि आता हे मिक्स करून घ्यायचं। मिक्स करून घेतलेलं आहे। शिजवताना शेंगा आपण मीठ टाकलं होतं, नंतर चवीनुसार मीठ टाका बघून आणि त्याच्यामध्ये थोडंसं हलकंसं आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे। शेंगा शिजवताना पण आपण शिजवून घेताना पाणी ठेवलं होतं। अशा पद्धतीत झाले बघा, हे एवढं पातळ झालेलं आहे। आता हे आपण मीडियम गॅसवर शिजवून देऊया। ह्याच्यावर झाकण ठेवूया आपण, 5 मिनिटं ते 10 मिनिटं झाकून ठेवूया। बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं, मस्त अशी झालेली आहे। एकदा सुद्धा मी हलवली नाही, किती मस्त अशी झालेली आणि एवढी ग्रेव्ही झालेली आहे, खायला छान लागते। तुम्ही भातावर खा, भाकरीवर खा, चव 1 नंबर येणार। तुम्ही करून बघा, अशा पद्धतीत होती बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।